कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। कारवारच्या असनोटी भगतवाडाच्या जय गणेश मित्र मंडळातर्फेन 5 दिवसाचो गणेश जयंती उत्सव उत्साहात। कारवार तालुक्याच्या असनोटी भगतवाडा हिंगा गणेश पार्कात प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षाक जय गणेश मित्र मंडळान आयोजित केलो 4थ्या वर्षाचो 5 दिवसाचो श्री गणेश जयंती उत्सव उत्साहान मनयलो असून उत्सवाच्या 4थे दिवस म्हणल्यार आयतार 25 जानेवारी 2026 रात्रीन 10 वाजताना स्थानिक कलाकार जन्मटेप या मराठी नाटकाचो प्रयोग सादर करतले। सोमार 26 जानेवारी दंपारा 1 वाजताना श्रीची महापूजा, नंतर पिपलगिरी महिलातर्फेन हळदी कुंकुमाचो कार्यक्रम, 1 ते 3 वाजतापर्यंत अन्नसंतर्पणाचो कार्यक्रम असून सांजेर 6 वाजताना श्रीच्या उत्सव मूर्तीची विसर्जन मिरवणूक असून या सगळ्या कार्यक्रमाक भक्तांना हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवची आणि श्रीच्या कृपेचो लाभ घेवचो असे मंडळाचे अध्यक्ष श्री सूरज आचारी हेमी मंडळातर्फे भक्तांक विनंती केला। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670।